नमस्कार मैत्रिणींनो, संध्या कुकिंग चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवते बांगडा फ्राय. हे 1 किलो बांगडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते चिरा पाडून घेतलेले आहेत व तुकडे करून घेतलेले अख्ख्या बांगड्याचे. आणि इकडे मी मसाल्यासाठी थोडासा लसूण घेतलेला आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे कापून व थोडं खोबरंही कापून घेतलेलं आहे, अर्धा टोमॅटो कापून घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे व अर्धा लिंबू लागेल. अजून थोडी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. 4 चमचे घेतलेले आहे साठी मसाला, 2 चमचे मीठ घेतलेलं आहे व अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. पहिल्यांदा ह्याला सर्व असं एकत्र मिक्स करून घेते. मसाला, मीठ, मिरची जरा जास्त लावून घ्यायचं आणि हा लिंबूही पिळून घेते त्याच्यावर. आता चांगले असं व्यवस्थित लावून घ्यायचं याला. मीठ, मिरची, हळद लावून झालेली आहे सर्व पीसला माशांच्या. तर थोडा वेळ असं ठेवायचं, हे 10 मिनटं. मसाला करून घेते. सगळं साहित्य या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मसाला करून दाखवते. आता मच्छी तळायला घेते. माझा तवा तापलेला आहे, तो स्वच्छ धुतलेला आहे. यामध्ये पहिल्यांदा कुठलं पण हे ऑइल वापरा. ऑइल घेते जरा टाकून. आता हे मच्छीचे पीस आहेत ना सोडायचे, तेलामध्ये मावतील तेवढे पीस सोडायचे. हे मच्छी फ्राय झालेले आहेत करून. ते गॅस बंद करते. हे मासे काढून घेते. असं जर मसाला जळतो ना तो शेकून द्यायचा. आणि थोडेसे 2 पीस ठेवलेले आहेत, ह्याचा मी रस्सा करणार आहे. मच्छीचा रस्सा दाखवण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे, गॅस चालू करून घेतलेला आहे. आता यात थोडंसं तेल टाकते. हा मसाला आहे, मिरची अर्धा चमचा टाकते, ते अर्धा चमचा. आता हे ताट धुवून जरा पाणी सोडते. मिक्सरच्या भांड्याला पाणी टाकून हे पाणी टाकते. थोडं घालून घ्यायचं. 5 मिनटं शिजून द्यायची. मच्छी करी झालेली आहे. मी गॅस बंद करते. ते एका वाटीमध्ये मच्छीचा पीस, हा रस्सा, हा माझा मासा मच्छी फ्राय, हा त्याचा रस्सा. माझी मच्छी फ्राय व रस्सा झालेला आहे. पद्धतीने सर्व करा. फार सुंदर झालेले आहे माझे बांगडा मच्छी फ्राय. तुम्ही माझ्या पद्धतीने बनवा, फार टेस्टी झालेले आहे. संध्या कुकिंग चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ऑल ऑप्शनचं बटन दाबा. काय कमेंट असेल तर कमेंट करा. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.